ज्वारीची कुरकुरी. ज्वारीची कुरकुरी मला साहित्य सांगतेस का काय काय? आता साहित्यासाठी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, त्याला पाव वाटी बेसन आहे, 8-10 लसूण पाकळ्या मी किसून घेतलेल्या आहेत. बरं. त्याच्यानंतर हिंग आहे चिमूटभर, हळद, मीठ, तिखट आणि जिरं. आपण साहित्य लक्षात घेतलेलं आहे. आता आपण मिश्रण किंवा कसं करायचं प्रत्यक्ष कृती बघूया. काय करायचं मला आधी सांग. आता हे पाणी आपण तापत ठेवलंय, तर ह्याच्यामध्ये आपण थोडस हिंग. बरं. अगदी थोडस. त्या कुरकुरीला हिंगाचा स्वाद छान लागतो. हळद घालणार आहोत थोडीशी. हे साधं पाणी आहे ना फक्त? हो साधं पाणी. ओके. आणि जिरं. आता आपण ज्वारी घेणार आहोत या बॉल मध्ये. ते घेण्यापूर्वी मला एक असं विचारायचं होतं, हा पदार्थ सुचला कुठून? हा पदार्थ म्हणजे नेहमी आपण नॉर्मल शेव करत असतो बेसनाची वगैरे, पण यावेळेला म्हटलं आपण काहीतरी नवीन करायला बघूया, कारण बेसनाची शेव हे आपण सगळे नॉर्मली सगळेच जण दिवाळीमध्ये हा आयटम करत असतात. करेक्ट. तर म्हटलं आता यावेळेला आपण ज्वारीची करून बघूया. नाही, मी गेली 2 वर्ष मी रेसिपीचा हा शो करतोय, पण पाण्यामध्ये जिरं, हळद, हिंग असं मी पहिल्यांदा बघतोय. ते काय त्याच्यामध्ये नीट मिळून येण्यासाठी, कारण हिंगाचाही स्वाद त्याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला, हळदीचा आणि जिऱ्याचा. ओके. आता काय करायचं? तर आता आपण ही ज्वारी घेऊया पहिल्यांदा. एक वाटी ज्वारी घेतली आपण, त्यामध्ये आपण हे बेसन घातलेलं आहे पाव वाटी, आणि या लसुणाच्या जे आपण किसून घेतलेलं आहे. ओके. ते सगळं घातलेलं आहे आपण. ओके. थोडस मीठ आपल्याला जसं आवडेल तसं आपण मीठ आणि तिखट घालायचं आहे. बरोबर. आणि थोडस या हे जे हे उकळतय जे तेल, तेल ते 2 चमचे आपण साधारणपणे तेल घालूया. आणि आता हे आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आणि ह्याला मोहन नीट पडलंय का आपण बघतोय, कारण की याची जर का व्यवस्थित गोळी झाली अशी आणि असं पीठ पीठ नाही झालं तर असं समजायचं की मोहन नीट पडलंय. अदरवाईज आपण याच्यामध्ये अजून थोडस मोहन घालू शकतो, जेणेकरून आपण जो पदार्थ बनवतोय तो अगदी व्यवस्थित बनू शकेल. आणि आता हे आपण जे हिंग, जिरे आणि हळद हे घातलेलं पाणी आहे ते आपण घालणार आहोत. ही कणिक जशी आपण टोमॅटो मॅजिकची कणिक घट्ट भिजवली होती, तर ही कणिक आपण अजिबात घट्ट भिजवणार नाही आहोत, बऱ्यापैकी सैल भिजवणार आहोत आपण, कारण आपल्याला त्या शेवेच्या सोऱ्यामध्ये ती टाकून आपल्याला ते तेल तेलामध्ये डायरेक्ट तळायचंय, त्यासाठी ती थोडीशी सैलसरच भिजवायला लागेल. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे ज्वारीचं. ओके. तर आपण ते आता चकलीचा सोऱ्या जो घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण घालून ते आपण तेलामध्ये तळणार आहोत. तर आता हा आपला गोळा मिश्रण तयार झालेला आहे ज्वारीच्या कुरकुरीचं. आता आपण ते ह्याच्यामध्ये इतकं बसेल तेवढं स्टफ त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ओके. ओके. हे किती स्मूथ झालं आता. हो. आता आपण हे ह्याच्यात भरल्यानंतर शेवेच्या सोऱ्यामधून हे सावकाश तेलामध्ये आपण. ओके. आणि हे काढून मग डायरेक्ट खायला सुरुवात ना? हो अगदी. फॅन्टॅस्टिक. तुम्ही ह्याच्याकडे जास्त वेळ बघत बसू नका, कारण काय नंतर आपल्याला खायचं आहे ना, पण खायचं असेल तर आधी तुम्हाला लिहून घ्यावं लागेल साहित्य आणि कृती. हो की नाही? या. कुरकुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1/2 वाटी बेसन, 8-10 लसूण पाकळ्यांचा किस, हिंग, हळद, मीठ, तिखट, जिरं आणि तेल. कृती: प्रथम एका पॅन मध्ये पाणी उकळवून त्यामध्ये हिंग, हळद आणि जिरं घालून गॅस बंद करून घ्यावा आणि मिश्रण गार होऊ द्यावं. एका बाउल मध्ये ज्वारीचं पीठ घेऊन त्यामध्ये 1/2 वाटी बेसन, लसूण पाकळ्यांचा किस, मीठ, तिखट, 2 चमचे मोहन आणि हळद आणि हिंग घालून उकळवलेलं पाणी घालून कणिक सैलसर मळून घ्यावी. सोऱ्यामध्ये पीठ भरून शेव तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यावी.